अजित पवार गेल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट केलं जातंय असा आरोप जय पवारांनी केलाय। प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंनाही टार्गेट केलं जात असल्याचं जय पवार म्हणाले। पक्ष आपला आहे, आपण एकमेकांना सांभाळून घेऊ, मग बाकीच्यांचं काय करायचं ते करू असं आवाहन त्यांनी पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांना केलेलं आहे। दादा गेल्यापासून आपल्याच पक्षाला का सगळे टार्गेट करतात? आता खरातांच्या ह्याच्यात बाकीच्यांचे पण सगळ्यांचे फोटो आले, पण नाही, इकडंच टार्गेट करा, मग नंतर जेवणाच्या वेळेस त्यांनाच टार्गेट करा। पक्ष आपला पहिला, आपण एकमेकांना सांभाळून घेऊ, मग बाकीच्यांचं काय करायचं आपण करू। त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगतो की कुठे मनात वाईट वाटू नका घेऊ। प्रफुल्ल भाई नाही तर सुनील तटकरे साहेबांचं ते पण होते जेव्हा आपण हा निर्णय घेतला वहिनी साहेबांना उपमुख्यमंत्री करायचा आणि राष्ट्रीय अध्यक्ष करायचा।